शब्द फुले बाय सुजाता, कथा काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात। हो नाही करत, वेळ मागे पुढे असं काहीतरी ऍडजस्टमेंट करून ते भेटतात नेहमीच्या ठिकाणी। दारावरची बेल वाजताच तो दरवाजा उघडतो। तीही सराईतपणे घरात दाखल होते। पहिल्या 5 मिनिटात चप्पल काढणं, मोबाईल सायलेंट मोडवर टाकून पर्समध्ये ठेवून पर्स एका ठिकाणी ठेवणं असं सगळं उरकते, कारण पुढचे काही तास तिला कुठलाच डिस्टर्बन्स नको असतो। तोही डोंगरा एवढी 5 मिनिटं कशीबशी पार पडून गेल्यावर मस्त शाहरुख खान सारखे हात पसरवून स्वतःच्या बाहुपाशात तिला बोलावतो। बाहुपाश हा असा पाश असावा ज्यात माणूस जाणून बुजून अडकतो। असो ते आतुर हात, चेहऱ्यावरचं हसू, मी घरातले साधे कपडे, यातही तो हँडसम दिसत होता। तीही त्याच्या मिठीचा स्वीकार करते। तापलेल्या धरणीला पहिल्या पावसाचा शिडकाव मिळाल्यानंतर जशी शांतता मिळते तशी ती शांत होते त्याच्या मिठीत, निमस्त मृदगंधाप्रमाणे सर्वस्व देऊ लागते। तो आवेगाने तिला उचलून घेऊन गरगर फिरवतो, त्या स्थितीत जमेल तशी नि जमेल तिथे चुंबन घेऊ लागतो। बेफान होतात ते दोघही, ती तर नसतेच जमिनीवर, ना मनाने ना शरीराने, उडत असते सातवे आसमान में। बाहेर पाऊस सगळं काही भिजवत असतो, नि घरात ते एकमेकांना स्पर्शाने भिजवत असतात। तीही झेलत असते त्याचे टपोरे स्पर्श। जेव्हा तो तिला खाली उतरवतो तेव्हा पायाखाली गाद्या असतात। ती विचारते, हे काय रे? तर तो सांगतो, मागच्या वेळी बोललीस ना की मोठ्या गाद्या पाहिजेत असं, सोघातल्या। किती लहानशी गोष्ट, पण तो लक्षात ठेवून करतो। मग काय, आता तिच्याकडून त्याला मिठ्या आणि चुंबन बक्षीस। तसं फारसं बोलायला वेळ नसतोच त्यांच्याकडे, फक्त एकमेकांना एकमेकांच्यात सामावून घेणं सुरू असतं, तेही डोळ्यांनी नि ओठांनीच। तो अचानक बोलतो, मी तुझ्यावर कविता केलीय। तिच्यासाठी हा दुसरा धक्का होता। कविता माझ्यासाठी? हो, कशी बोलून दाखवू सांग। हां, कशी म्हणजे? अगं, तुझ्या बाजूला बसून की तुझ्या मांडीवर झोपून असं ग। हे बोलेपर्यंत तो तिला गादीवर झोपवतो, नी तिच्या अंगावर रेलून तिचे विस्कटलेले केस नीट करत, आणि तीही त्याच्या कपाळावर येणाऱ्या केसांशी खेळत एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून तो तिला कविता ऐकवतो। तिच्यासाठी तो अत्युच्च प्रेमाचा क्षण होता। कविता खूप ऐकल्यात तिने, पण स्वतःसाठीची, नी तीही अशी मस्त रोमॅन्टिक स्थितीत। वा, क्या बात है! त्याच्या कवितेचा बाजच काही वेगळा, सगळ्याच बाबतीतला, लिखाणातला, सादरीकरणातला। उगीच ती फिदानवती झाली त्याच्यावर पहिल्याच भेटीत। त्याने तिला एवढं प्रेम करणं हे नवीनच तिच्यासाठी। प्रत्येक वाक्यासरशी स्तुती सुमन, नि प्रत्येक मिनिटाला स्तुती सुमन ऐकवणारे ओठ तिच्या ओठांवर। त्याचा तर आता त्याच्या कुठल्याच गोष्टीवर मालकी हक्क नव्हता, सगळं काही तिला द्यायचं होतं त्याला। रादर एकमेकांना सगळं काही देऊन खूप काही मिळत होतं त्या दोघांना। ओले चिंब झाले होते प्रेमाने, त्यामुळे घामानेही। कपड्यांची अडचण होऊ लागली आताशा त्यांना, तिला कपड्यांची कीव येऊ लागली। अशा क्षणी महागड्या कपड्यांची किंमत शून्यच ठरते, नाही? मग काय, दिल्या त्यांनी अशा वेळी शून्य वाटणाऱ्या गोष्टी भिरकवून। नी उपभोगले अद्वितीय असे सुखाचे, नी आनंदाचे मौलिक क्षण। नमस्कार, शब्द फुले या आपल्या पॉडकास्टवर 70व्या भागात मी सुजाता आपलं मनपूर्वक अभिवादन करते। मला अत्यंत आनंद होत आहे की शब्द फुलेचे 70 भाग पूर्ण झाले आहेत। यासाठी मी आपले, माझ्या रसिक श्रोत्यांचे आणि माझ्या प्रिय लेखक मित्रांचे आभार मानते। आपलं प्रेम आणि साथ अशीच राहो हीच मनोमन प्रार्थना। या छोट्याशा रोमॅन्टिक कथेचं नाव आहे स्वर्गीय भेट। ही सुंदर क्यूट रोमॅन्टिक कथा लिहिली आहे रुपाली विनय चेऊलकर यांनी। कथा तुम्हाला खूप छोटी वाटली का? हरकत नाही, आणखी एक कथा सांगते।
पण त्यापूर्वी शब्दा फुले यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलंय का? जर नसेल केलं तर लगेच करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवनवीन कथांचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि कमेंटही करा, तुमच्या कमेंट्स माझा उत्साह वाढवतात. आणि हो, शब्द फुले फेसबुक आणि इंस्टाग्राम तुम्ही फॉलो केलंय का? जर नसेल केलं तर लगेच करा. तुमचा फीडबॅक किंवा तुमचं स्वलिखित साहित्यही मला DM करून पाठवू शकता. शब्द फुले पॉडकास्ट सर्व म्युझिक ॲप्सवर उपलब्ध आहे. मित्रांनो, इतके भाग मी केलेत पण अनेक जणांना माहीतच नसतं की पॉडकास्ट म्हणजे काय. यूट्यूब माहीत असतं पण पॉडकास्ट काय हे माहीत नसतं. तर मी थोडंसं सोप्या भाषेत सांगते, पॉडकास्ट म्हणजे तुमच्या स्मार्टफोनवर तुम्ही ऑडिओ प्रोग्राम श्रुत कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता, तो पॉडकास्ट. आता हा कुठे ऐकायला मिळतो? तुम्ही यूट्यूब चॅनलवर तर ऐकूच शकता, पण म्युझिक ॲप असतात, उदाहरणार्थ स्पॉडीफाय, Gaana.com, JioSaavn, ॲमेझॉन म्युझिक, बिंच पॉड, विंक म्युझिक, ॲपल पॉडकास्ट, गुगल पॉडकास्ट. यापैकी कोणतंही म्युझिक ॲप तुम्ही वापरत असाल किंवा तुम्ही डाउनलोड करू शकता यापैकी कोणतंही, त्या म्युझिक ॲपवर तुम्ही फक्त म्युझिकच नव्हे शब्द फुलेसारखे कार्यक्रम ऐकू शकता. मॉर्निंग वॉक करताना, एक्सरसाइज करताना, स्वयंपाक करताना, ड्रायव्हिंग करताना कधीही ऐकू शकता, अगदी रात्री झोपताना सुद्धा ऐकू शकता. तर तुमच्या मोबाईलमध्ये यापैकी कोणतंही ॲप असेल तर त्या ॲपवर लगेचच फॉलो करा शब्द फुले पॉडकास्ट आणि स्टार रेटिंग्स देऊन मला प्रोत्साहन द्या. आता आपण ऐकूया पुढची कथा, समजुतीचं भांडण. लेखन रुपाली विनय चेऊलकर, आवाज सुजाता. ऐकूयात. त्याच्याशी वाद घालताना ती नेहमीच सदमा चित्रपटातल्या वयाने मोठी असली तरी अकलेने लहान असलेल्या श्रीदेवीसारखी वागायची. ती वयाने आणि अकलेने मोठी असली तरी त्याच्याशी वाद घालताना ती श्रीदेवी होई, कारण तिला कधीतरी त्याच्यासमोर लहान व्हावं असं वाटतं आणि तसं वागावंही असं वाटतं. मग भले तो तिच्यापेक्षा लहान असला तरी तिचा त्याच्याशी वाद सुरू झाला की तोही तिला सदमा चित्रपटातील कमल हसनसारखा वाटू लागतो. शांत, संयमी, भांडणात तथ्य नसतं असं मानणारा, चिडलेल्या तिला शांत करणारा आणि तिच्यावर खूप खूप प्रेम करणारा. रागाचा पारा पार थर्मामीटर फोडून बाहेर आलेल्या तिला त्यावेळी त्याच्या या सगळ्या गुणांचा विसर पडे आणि ती त्याच्यावर तुटून पडून वाटेल तसं बोले. ती, तुला मी नकोच आहे, तुला माझी काही पडलीच नाहीये, वेळच देत नाहीयेस रे तुम्हाला, तुला मी नको असेल तर सांग, सोडूनच जाते कशी, वगैरे वगैरे. मग तो समजुतीने समजावत म्हणतो, अग असं नको बोलू, समजून घे ना जरा, तुला माहिती आहे माझी धावपळ. हां, म्हणून काय झालं, धावपळीत असलास की विसरणार का मला? अगं विसरलो का? तू माझ्या जवळच आहेस. काही नाही आहे मी तुझ्याजवळ, इतर कोणी असेल, मी नाही. बरं, तू काहीही बोल ग, पण मी चांगलंच बोलणार तुझ्याशी. तुला माहिती आहे का आज काय आहे ते तरी? तू माझा दिवस खराब करतेस. बरं, आपण भेटू ना, तेव्हा सगळा वेळ फक्त तुझाच असेल. मला नाही भेटायचं तुला. पण मला भेटायचं आहे ना. आपण भेटणार, पण सध्या माझ्या जबाबदाऱ्या समजून घे ग. मी नाही घेणार. बरं, एक छान स्माईल दे ना आणि फोटो पाठव ना तुझे. यापुढे एकही फोटो नाही पाठवणार तुला. यानंतर त्यांचं भांडण आणि संवाद अर्धवट राहतात, त्यापेक्षा ती ते अर्धवट सोडून रड रड रडते. डोळे सुजतात, डोकं ठणकू लागतं, वाटतं समोर असताना तो तर बोचकारलं असतं त्याला किंवा काहीतरी फेकाफेकी केली असती, पण तो समोर नसल्याने असं करून काय उपयोग. मग श्रीदेवीसारखा मनातल्या मनात राग आणि चेहऱ्यावर तसेच काहीसे हावभाव. मध्ये थोडीशी शांतता गेल्यावर किंवा ती भांडत असली तरी तिला त्याची सगळी बाजू माहितीही असते, पण तो समजून घेतोय आणि समजवतोय म्हणून हिच्यामधील लहान मूल जास्तच डोकं वर काढतं आणि स्वतःचं खरं करून घेतं. तिच्यातलं हे लहान मूल शांत झाल्यावर त्याला परत मेसेज टाकला जातो. ठणका नसला तरी जखम भरायला वेळ लागतोच ना, त्याप्रमाणे ती लिहिते. ती, मी अजूनही रागावले तुझ्यावर, तरी पण आय लव यू. तिला माहीत असतं की त्याच्या कामाची वेळ सुरू झाली आहे
यावर लगेच उत्तर येणार नाही, पण त्याला वाचायला वेळ मिळालाच तर त्याचा कामात मूड लागेल. पण काही वेळातच त्याचा मेसेज येतो, तो तू मला कायमच हवी आहेस हे लक्षात ठेव. हे एकच वाक्य अशा वेळी ज्यावेळी त्याच्या कामाच्या अत्यंत अत्यंत आणि प्रचंड व्यस्ततेच्या वेळी त्याचा मेसेज तिला मिळतो आणि तिला पूर्ण शांत करतो. मग सदमामधली तिच्यात घुसलेली श्रीदेवी काहीसं मनात पुटपुटते आणि खुदकन हसते. पहिली कथा स्वर्गीय भेट, दुसरी कथा समजुतीचं भांडण. लेखन रुपाली विनय चेऊलकर, आवाज सुजाता. आजच्या ह्या लघुकथा लिहिल्या आहेत रुपाली विनय चेऊलकर यांनी. रुपाली मालाड मुंबईला राहतात. त्या ललित लेखिका असून त्या काव्यलेखनही करतात. नुकताच त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित झाला आहे ज्याचं नाव आहे दरवळ. तर मित्रांनो, कशा वाटल्या या रोमॅन्टिक रिलेशनशिप कथा? अशा प्रकारच्या कथा तुम्ही लिहित असाल तर मला नक्की पाठवा. शब्दफुले पॉडकास्टवर या कथा ऐकवायला मला नक्की आवडतील. शब्दफुले@gmail.com ह्या ईमेलवर तुम्ही मला साहित्य पाठवू शकता. आजचा एपिसोड ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशा ह्या रोमॅन्टिक आणि हलक्या फुलक्या एपिसोडबरोबर मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. पुन्हा भेटू लवकरच. स्टे ब्लेस्ड, स्टे ब्लिस्ड. थँक्यू, धन्यवाद.